अशा सिनियर अधिकाऱ्यांची एक कमिटी असते आणि त्या कमिटीच्या मुळे या संबंधीचे निर्णय किंवा शिफारसी त्या घेतल्या जातात. आजच सकाळी पूर्वीच्या महाराष्ट्राचे गृहमंत्री श्रीयुत दिलीप वळसे पाटील यांच्याकडे माझी भेट झाल्याच्या नंतर त्यांना मी विचारणा केली. त्यांनी मला स्वच्छ सांगितलं की श्रीयुत शिंदे साहेब यांना झेड सिक्युरिटी होती आहे आणि याशिवाय गडचिरोलीचं काम त्यांच्याकडे असल्यामुळं त्यासाठी ॲडिशनल कायमचा फोर्स हा त्यांना दिलेला होता आणि त्यामुळं आता हे माझी गृहमंत्र्याच्याकडून मी ऐकलं त्यामुळं मला स्वतःला असं वाटतं त्याच्यात अधिक काही चर्चा करण्याची आवश्यकता नाही. चंद्रकांत पाटील असं म्हणाले, अशा सिनियर अधिकाऱ्यांची एक कमिटी असते आणि त्या कमिटीच्या मुळे या संबंधीचे निर्णय किंवा शिफारसी त्या घेतल्या जातात. आजच सकाळी पूर्वीच्या महाराष्ट्राचे गृहमंत्री श्रीयुत दिलीप वळसे पाटील यांच्याकडे माझी भेट झाल्याच्या नंतर त्यांना मी विचारणा केली. त्यांनी मला स्वच्छ सांगितलं की श्रीयुत शिंदे साहेब यांना झेड सिक्युरिटी होती आहे आणि याशिवाय गडचिरोलीचं काम त्यांच्याकडे असल्यामुळं त्यासाठी ॲडिशनल कायमचा फोर्स हा त्यांना दिलेला होता आणि त्यामुळं आता हे माझी गृहमंत्र्याच्याकडून मी ऐकलं त्यामुळं मला स्वतःला असं वाटतं त्याच्यात अधिक काही चर्चा करण्याची आवश्यकता नाही. चंद्रकांत